मी परेश तुकाराम सुहासिनी कणेरकर. माझं वय 52 वर्ष आहे. मी वरळीगाव येथे राहतो. 22 एप्रिल रोजी मला बॅक पेन होत होतं, भरपूर बॅक पेन होत होतं. तर मला समजलं प्रतीक वारखेडे हे थेरपी करतात, फिजिओथेरपिस्ट आहेत. तर मी त्या दिवशी त्यांच्याकडे आलो संध्याकाळी. माझे 2 भाऊ मला इकडे घेऊन आले, एवढा मला त्रास होत होता, मला चालताही येत नव्हतं. ज्यावेळेला ते घेऊन आले, धरून घेऊन आले, पण ज्यावेळेला माझी थेरपी झाली त्यानंतर मी त्या दिवशी संध्याकाळी स्वतःहून चालत गेलो. त्याच्यानंतर माझ्या 4 थेरपी झाल्या. 4 थेरपीनंतर आता मला 100% बरं वाटलेलं आहे. मला आता कसलाच त्रास नाही आहे. थोडा सोडा